बघा माफ कर बघा प्रीतीचा धोका दिला रे धोका दिला माफ कर बघा तुम्ही त्याला धोका दिला आणि त्याने तुका योग्य शिक्षा दिली तू इथलं सकल पायरे रेवून पावतल म्हणा चितला असेल रे देवा कोणचा बी भाव एक बहिणीक एक पैशा धंद्यात पळू शकतो रे देवा हे पुढे पैल माग देवा देवा आता सांगत रे देवा आता सांगला आहे मागेल कोण